महाराष्ट्र भावांनो, तुम्हाला हा वाला व्हिडिओ कसा वाटला आम्हाला लगेच कमेंटला सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर करून घ्या मित्रांनो. तुमच्या भावाच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब, व्हिडिओला लाईक आणि बेलला ऑलवर सेट करून घ्या मित्रांनो, अशाच प्रकारच्या व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एक स्पेशल एडिटिंग झालेली आहे मित्रांनो, जसं की तुम्ही याच्यात बघू शकत आहात. ते आणि डी आणि एस जे आहे मित्रांनो, ते तुम्ही स्वतःच्या परीने चेंज करू शकता. ते कोणताही एक फोटो नव्हता मित्रांनो, त्यांची मी सर्व स्पेलिंग तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहेत. ते स्पेलिंग तुम्ही तिथं फिलअप करू शकता. तर आपण हे कसे करायचे असं थोडा अमेझिंग मला जो एक व्हिडिओ आहे मित्रांनो, ते आपण व्हिडिओ सुरुवात करत आहे बनवायला. तर व्हिडिओला तुम्ही पूर्णपणे बघा मित्रांनो. व्हिडिओ आवडेलच, तुम्हाला नक्कीच आवडेल मित्रांनो, कारण की एक कडकशी अशी एडिटिंग याच्यात झालेली आहे. आणि व्हिडिओ जर तुम्ही हेडफोन लावून ऐकलेला असणार ना मित्रांनो, तर आय कॅन शुअरली से हार्ट टचिंग सॉन्ग आहे मित्रांनो. तर आपण हे वाला सॉन्ग मला इंस्टाग्रामवरून भेटलेला आहे. तर या सॉन्गची लिंकसुद्धा तुम्हाला मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. दॅट्स मीन सर्वच मटेरियल तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहेत. ते तुम्ही मटेरियल घेऊ शकता मित्रांनो आणि बनवू शकता अशाच प्रकारचा व्हिडिओ. जर तुम्ही मला इंस्टाग्रामवर आतापर्यंत फॉलो केलं नसेल तर मित्रांनो, इंस्टाग्रामला नक्की फॉलो करून घ्या, कारण की तिथं माझे फॉलोअर्स फारसे कमी आहेत मित्रांनो. तर आपण व्हिडिओला सुरुवात करत आहे जराही वेळ न घालवता. सिम्पली हा तुम्हाला प्लसवाला बटन दिसत आहे, ते वाला दाबायचा. आपल्याला हा वाला एक स्क्वेअरवाला रेशो इथून सिलेक्ट करायचा. स्क्वेअरवाला रेशो सिलेक्ट केल्यानंतर मित्रांनो, एक आपल्याला सिम्पली इथून हा वाला फोटो यूज करून घ्यायचा आहे. त्यावाला फोटोला यूज केल्यानंतर मित्रांनो, याला आपल्याला बरोबर आपल्या स्क्रीनमध्ये ॲडजस्ट करून घ्यायचं आहे अशा प्रकारे इथे ॲडजस्ट केल्यानंतर सिम्पली मित्रांनो, आता आपल्याला या फोटोची आपल्याला सिम्पली विग्नेट ऑप्शन अनेबल करायचे आहे. कॉन्ट्रास्टला पूर्णपणे अशा प्रकारे वाढवून द्यायचा आहे. कॉन्ट्रास्टला वाढवल्यानंतर मित्रांनो, यावाल्या फोटोला आपल्याला जेवढं आपला स्टेटस बनवायचा आपल्याला तेवढं असं बनवून घ्यायचं आहे. आता आपल्याला इथून सॉन्ग ॲड करून घ्यायचं आहे. सॉन्गची लिंक तुम्हाला मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तर चला आपण हा वाला सॉन्ग इथून ॲड करून घेऊ. सॉन्ग ॲड झाल्यानंतर मित्रांनो, आता आपल्याला लेअरवर यायचं आहे आणि इथून आपली स्पेलिंग घेऊन घ्यायचे मित्रांनो. जो स्पेलिंग तुम्हाला लागेल तो मी स्पेलिंग इथं दिलेला आहे. तर अशा फॉर्ममध्ये मी तुम्हाला फोटो दिलेला आहे मित्रांनो. याला फोटोला आपल्याला सिम्पली मला याच्यातून आता समजा की चला मी तुमच्यासाठी ए आणि बी घेऊन दाखवेल. तर हाला मी एला इथून क्रॉप करेल मित्रांनो. एला क्रॉप केल्यानंतर सिम्पली आता आपल्याला या एका हार्टमध्ये याला ॲडजस्ट करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे आता तुम्ही पण अशा प्रकारे कोणत्या पण स्पेलिंग एक ॲड करू शकता. जसं की आता मी एक ए केलेला आहे, तर एक आता तुमच्या एक वाय करून दाखवतो तुम्हाला. तर ठीक आहे, आपण एक ए आणि एक वाय करून दाखवू. वाय माझ्या नावाचा आणि ए, तुम्ही काही स्वतः दिमाग लावू नका भावना, असाच मी टाकलेला आहे. तर आता याला मला वाय घ्यायचा आहे, तर याला क्रॉपिंगमध्ये जायचं आहे मित्रांनो. अशा प्रकारे इथून क्रॉप करून घ्यायचं आहे याला. तर या वायला सुद्धा आपण इथं अशा प्रकारे असा सेट करून घ्यायचा आहे. तर याला आपल्याला नीटपणे मित्रांनो अशा प्रकारे याला सेट करून घ्यायचा आहे. तरी झाल्यानंतर सिम्पली मित्रांनो, या वायला सुद्धा आपल्या पूर्ण स्टेटसला ओढून घ्यायचा आहे. अशा प्रकारे या स्टेटसला ओढून घ्यायचा आहे. आता आपल्याला लेअरवर यायचं आहे, मीडियावर जायचं आहे आणि याच्यावर इफेक्ट लावणं चालू करायचे आहेत. सर्व इफेक्टची लिंक तुम्हाला मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. ते इफेक्ट तुम्ही डाउनलोड करू शकता मित्रांनो. तर सर्वात आधी मी हा लाईट इफेक्ट यूज करणार आहे. याला ब्लेंडिंगमध्ये जाऊन करून घेईल स्क्रीन. आता आपल्याला सिम्पली मित्रांनो पार्टिकल लावायचे आहे तिथं. तर चला मी तो पार्टिकल इथून लावून घेतो. या पार्टिकलची लिंकसुद्धा मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तर चला आपल्याला हा वाला पार्टिकल इथून लावून घ्यायचा आहे. आय थिंक या पार्टिकलमध्ये एक सॉन्ग आहे, तर मी सॉन्ग कट करेल. याला ब्लेंडिंगमध्ये जाऊन करून घेईल स्क्रीन. ब्लेंडिंगमध्ये जायचं आहे, स्क्रीन करून घ्यायचं आहे. एक या फोटोची मित्रांनो आपल्याला एक डुप्लिकेट लेअर घेऊन घ्यायची आहे. डुप्लिकेट लेअरला मित्रांनो एक आपल्याला थोडंसं झूम करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे तुम्ही आता झूम करू शकता. आता तुम्ही बघू शकता मित्रांनो की आपला स्टेटस तर पूर्ण झालेला असेल रेडी. फक्त एक आपला बार्स लावायचा आहे. तर चला आपण तो वाला बार इथून लावून घेऊ. बारची लिंकसुद्धा तुम्हाला मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तर एक आपल्याला हाला बार लावायचा आहे. या बारमध्ये पण एक सॉन्ग आहे. या सॉन्गला कट करून मित्रांनो आपल्याला याला ब्लेंडिंगमध्ये जाऊन करून घ्यायचं आहे स्क्रीन. तर आपला याच्यानंतर व्हिडिओ पूर्णपणे बनून जाईल मित्रांनो रेडी. तर तुम्हाला हाला मूड व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही एक मूड नाव टाकल्याच्या बात करू शकता मित्रांनो. म्हणजे की ठीक आहे, आपण एक मूडचं इथून नाव टाकून घ्यायचं आहे.
तो वाला मूडचा फोटोसुद्धा तुम्हाला मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे. तर चला आपल्याला एक तो मूडवाला फोटो इथून ॲड करून घ्यायचा आहे. मूड फील द सॉन्ग नावाने एक इफेक्ट म्हणजे एक नाव आहे मित्रांनो. लाईक अशा प्रकारचं PNG आपण इथं बनवलेलं आहे. पिक्सल लॅबमधून बनवत असतो मित्रांनो मी अशा प्रकारचे हे. जर तुम्हाला अशा प्रकारचे ट्युटोरियल हवे असतील तर नक्की DMs करा किंवा मला कमेंट करू शकता. तर याला आपण इथं सेट करून आपला स्टेटस झालेला आहे मित्रांनो पूर्णपणे बनवून रेडी. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला लगेच कमेंटला सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर करून घ्या तुमच्या भावाच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब. व्हिडिओला लाईक आणि बेलला ऑलवर सेट करून घ्या मित्रांनो अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी. तर भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय गाईज, लव यू लॉट. या 2 व्हिडिओपैकी कोणता पण व्हिडिओ तुम्ही लावू शकता मित्रांनो आणि बनवू शकता तशा प्रकारचा व्हिडिओ. तो बाजूला दिलेला प्रोफाईल बटन तो माझा सबस्क्राईब बटन आहे मित्रांनो, त्याला दाबून नक्की चॅनल सबस्क्राईब करा. तर भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय गाईज, लव यू लॉट.